नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आजची आपली रेसिपी आहे बांगड्याचं कालवण. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करू. बांगड्याचं कालवण बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो ताजा बांगडा घेतलेला आहे. तर या बांगड्याला आपल्याला अगोदर मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून बांगड्याला अशी लावून घ्यायची अशी. तर 15 मिनिटासाठी बांगडा आपण साईडला ठेवूया. आता बांगड्याचं कालवण बनवण्यासाठी कोणते मसाले लागणार ते बघून घेऊ. हे मी मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, खोबरा आणि खडे मसाले गॅसवरनं छान भाजून घेतलेले आहे आणि याचं असं बारीक वाटण बनवून घेतलेलं आहे. चिंच, काश्मीर मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, कोथिंबीर, तेल, लसूण अद्रकची पेस्ट आणि कढीपत्ता. तर हे झाले मसाले. आता आपण बांगड्याचं कालवण बनवायला सुरुवात करू. मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून, तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तेल गरम झालं याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायचे. अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये छान परतवली तर मिक्सरमध्ये खडा मसाला, खोबरं आणि कांदा भाजून घेतलेलं ते वाटण टाकायचं. मंद आचेवर याला छान तेलामध्ये असं परतवून घ्यायचं. मसाला आपला लालसर होईल आणि मसाल्याला या वाटणाला छान तेल सुटेल. तर आपण याला एखादा मिनटं असं तेलावर परतून घेऊ. वाटण तेलामध्ये छान परतले आहे. आता हे बघा, वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आणि वाटण मिक्सरमध्ये बारीक करता वेळेस तर कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं आहे वाटणामध्ये. त्यामुळे वाटण एकदम छान आणि चवीला छान बनतं आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही टाका, नसेल तर नका टाकू. याने फक्त कालवणाला छान कलर येतो. अगदी थोडीशी हळद टाकायची. मॅरिनेट करण्यासाठी आपण हळद टाकलेली आहे, त्यामुळे इथं थोडीशी टाकायची. 1 चमचा लाल तिखट. हे सर्व तेलामध्ये मसाले छान भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा, मसाले छान भाजलेले आहेत. साईडून हे बघा तेल सुटलेलं आहे. आता बांगडा मॅरिनेट केलेला आहे तो मसाल्यात टाकून घेऊ आपण. बांगडा मसाल्यामध्ये टाकला की अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आपण मॅरिनेट करता वेळेस बी मीठ टाकलेलं आहे, त्यासाठी नाही तर हिशोबात मीठ टाकायचं. आणि बांगडे मसाल्यामध्ये ते परतून घ्यायचे असे. परतून घेतले तर बांगडा शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरतं. आणि थोडंसं रस्सा राहील इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. आणि बांगडे असे मसाल्यामध्ये पुन्हा मिक्स करून घ्यायचे.
तर आपल्याला इथं पाणी थोडं कमी वाटतंय, तर आणखीन आपण पाणी टाकून घेऊ. आता सर्व मसाले मिक्स झाले ना याच्यामध्ये, कढीपत्ता वरून टाकून घ्यायचा आपल्याला. आणि चिंच पण ना अशी बांगड्यामध्ये टाकून घ्यायची. अशी ना चिंच बांगड्याचं कालवण बनताना चिंचेचा वापर करायचा. आणि चिंचेमुळे ना बांगड्याचा रस्सा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. याच्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर आपण 10 मिनिटे शिजवून घेऊ. आता झाकण काढून बघूया कालवण शिजलेलं आहे की नाही ते. कालवण ना छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये ना थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला ना एका बाउलमध्ये काढून घेऊ. तयार आहे बांगड्याचं कालवण. तुम्ही देखील कालवण असं घरी करून बघा आणि कसं होतं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.